आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर. आज आपण आलो आहोत उल्हासनगर शहरातील कुर्ल्याकॅम परिसरात. या परिसरात महापरिनिर्वाण दिनानिमित्त आरोग्य शिबिराचे आयोजन केले आहेत. याविषयीची अधिक माहिती जाणून घेऊया रोहित साळवे या सरांकडून. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो मार्ग दाखवला शिक्षणाचा, तो वारसा आमच्या परिवारातून. आमचे आजोबा जे आमदार होते काँग्रेस पक्षाचे व आमचे नानाजी जे मोठे साहित्यिक होते, त्यांनी जो वारसा दिला शिक्षणाचा, त्याच मार्गातून आज आमच्या परिवारामध्ये माझे सर्वच चुलत भाऊ असतील, सर्व आज डॉक्टर झालेले आहेत. मग ऑर्थोपॅडिक असतील, पेडियाट्रिक असतील, हे असतील. माझे वडील स्वतः आज मागील 30 वर्षापासून उल्हासनगरमध्ये बालरोगतज्ञ म्हणून प्रॅक्टिस करत आहे. परंतु आपण काहीतरी समाजासाठी एक देवण म्हणून काहीतरी याची एक जाणीव ठेवून मागील 18 वर्षापासून आम्ही सातत्याने परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त किंवा महापरिनिर्वाण दिनानिमित्त हा आरोग्य शिबिर उल्हासनगरमध्ये मोठ्या प्रमाणात भव्य प्रमाणात आयोजन करत आहे. याच्या माध्यमातून आम्ही दरवर्षी आमचा असा रेकॉर्ड ब्रेक 1000 आम्ही इथे सर्वसामान्य जनतेंना विविध सर्वच प्रकारचे डॉक्टर इकडे उपलब्ध असतात, सर्वच आमचे परिवारचे उपलब्ध असतात, तसेच आमचे पंचशील मेडिकल असोसिएशन यांचा आम्हाला सपोर्ट असतो. असं या पद्धतीने आम्ही हा आरोग्य शिबिर दरवर्षी इकडे आयोजित करत आहे. मागील 20 वर्षापासून आम्ही मंडळाच्या नावाने विविध NGOsच्या नावाने करत होतो. आता आम्ही मागच्या निवडणुकीमध्ये जेव्हा माझी आई काँग्रेस पक्षातून निवडून आली आणि आता पुन्हा आम्ही निवडून आलो, तर आम्ही काँग्रेस पक्षातर्फे एक महापरिनिर्वाण दिनानिमित्त बाबासाहेब आंबेडकरांनी जो मार्ग दाखवला आहे त्या मार्गाने जनतेपर्यंत काहीतरी आपण काहीतरी चांगला संदेश किंवा त्यांचा चांगला उपक्रम राबवा याच उद्दिष्टाने हा आरोग्य शिबिर दरवर्षी साजरा करत. कोणते कोणते डॉक्टर या शिबिरात अपॉइंट झाले, कुठल्या कुठल्या आजारांबद्दल इथे रुग्णांना माहिती दिली जाते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त हा जो महाआरोग्य शिबिरचा कार्यक्रम आयोजित केला आहे, या शिबिरामध्ये सर्व प्रकारचे तज्ज्ञ डॉक्टर इथे उपस्थित आहेत. म्हणजे जसं हृदयरोग तज्ज्ञ, मधुमेह तज्ज्ञ, अस्थिरोग तज्ज्ञ, त्वचारोग तज्ज्ञ, लहान बालरोग तज्ज्ञ आणि दंत विभागातून अशा आणि जनरल बरेच नामांकित फिजिशियन्स वगैरे या आरोग्य शिबिरामध्ये उपलब्ध झालेले आहेत. ते आपली सेवा पूर्ण प्रकारे मोफत इथे देत आहेत. तसंच इथे ब्लड तपासणी पण आयोजित केलेलं आहे, ब्लड तपासणीचं, ज्याच्यामध्ये ब्लड शुगर आणि ब्लड ग्रुप वगैरे जे सामान्य ब्लड तपासणी होत आहे. आणि इथे मॅमोग्राफी स्त्रियांसाठी कॅन्सर डिटेक्शन, स्तन कॅन्सरचे जे प्रमाण वाढत आलेलं आहे त्याच्यासाठी मॅमोग्राफीची व्हॅन इथून मुंबईवरून बोलवण्यात येते. आणि अगदी अल्प म्हणजे मिनिमम याच्यामध्ये त्याचा तपासणी महिलांना करून दिली जाते, ज्याच्यामुळे कॅन्सरची लवकर जाण डिटेक्शन किंवा डायग्नोसिस होऊ शकते. अशा प्रकारच्या सर्व आरोग्य सेवा दरवर्षी जे आता आम्ही 12-15 वर्षापासून इथे करत आलेलो आहे आणि लोकांना जास्तीत जास्त नागरिकांना त्याचा फायदा व्हावा त्यांनी त्यांच्या सोयी उपलब्ध करून दिल्या जातात आणि त्याचा सर्व लोक इथे दरवर्षी लाभ घेतात. तर ही आम्ही दरवर्षी मनापासून आरोग्य सेवा करत आहे. गेल्या 10-12 वर्षापासून मी आमच्या इथे कॅन्सर अवेअरनेस प्रोग्राम असतो, चालूच असतो सातत्याने. यामध्ये मॅमोग्राफी टेस्ट, स्तन कॅन्सर तपासणी केली जाते आणि पॅप्समिअर टेस्टसुद्धा आम्ही करतो, गर्भाशयाची तपासणी. यामध्ये तज्ज्ञ डॉक्टर येऊन ही तपासणी करतात. आज इथे मॅमोग्राफीची व्हॅन बॉम्बेवरून बोलावली आहे ममता चॅरिटेबल ट्रस्टच्या याच्याने माध्यमातून आणि यामध्ये एका दिवशी साधारण 30 महिलांची तपासणी केलेली जाते. हे करणं 40-च्या पुढे अत्यंत गरजेचं आहे, कारण कॅन्सर असा रोग आहे की जो पहिल्या दुसऱ्या स्टेजमध्ये लवकर कळत नाही. जेव्हा आपल्याला त्रास होतो आणि जेव्हा आपण तपासायला जातो तर तेव्हा तो एकदम थर्ड स्टेजला वगैरे पोहोचलेला असतो, तर अशा वेळेस ती तपासणी करून महिलेचा जीव वाचवता येत नाही. आणि अशा खूप साऱ्या केसेस आजकाल घडत आहे. जवळजवळ 100 आजकाल 8-10% प्रमाण हे वाढलेलं आहे. दर कॅम्पला 2-3 आमचे डायग्नोस होतच आहेत.
तर आज इथे जवळजवळ 80 ते 100 महिलांची नोंदणी झालेली आहे, पण आज इथे फक्त 30 महिलांचं आपण करू शकतो, म्हणून लगेच आम्ही 21 तारखेला दुसरा कॅम्प यासाठी घेत आहोत. तर माझी सर्व महिलांना ही नम्र विनंती आहे की तुम्हीसुद्धा 40च्या पुढे दरवर्षी ही तपासणी करा, कारण आपण बघतो सुशिक्षित महिलांमध्ये सुद्धा हे अवेअर नाही आहे की आपण तपासणी करायला हवी, पण जेव्हा कॅम्प वगैरे लागतो आणि काउन्सिलिंग आम्ही करतो तेव्हा त्या तपासायला येतात. आणि आज इथे बघितलं की आज एवढ्या मोठ्या प्रमाणात महिलांनी इथे रजिस्ट्रेशन केले आहे, त्यामुळे लागोपाठ आम्ही 2-3 कॅम्प लावून आणखी तपासणी करून घेऊ. आणि ज्यांचे टेस्ट पॉझिटिव्ह होतात त्यांना पण आम्ही प्रॉपर गायडन्स करतो, त्यांना किती हेल्प करता येईल ते सुद्धा करतो, आणि त्याची त्या या कॅन्सरमधून मुक्त होण्याचा महिलेसाठी आम्ही पूर्णपणे प्रयत्न करत असतो. उल्हासनगर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभाग की ओर से आए हुए सभी लोगों का मैं स्वागत करता हूं, और खासकर मैं अंजलि मैडम जो हमारी नगर सेविका हैं उल्हासनगर कांग्रेस में, उनका मैं हार्दिक अभिनंदन करता हूँ, उनको धन्यवाद देता हूँ कि समय समय पर वो ऐसे कार्यक्रम लेते रहते हैं, और साथ में रोहित सालवी जी जो हमारे महासचिव हैं जिला के, वो भी ऐसे कार्यक्रम लेकर अच्छे कार्यक्रम कांग्रेस पक्ष की तरफ से लेते रहते हैं. साळवे परिवाराच्या वतीने ज्या आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे त्यामध्ये रोहित साळवे सर, आमच्या वार्डाच्या नगरसेविका अंजलिताई साळवे आणि डॉक्टर चंद्रकांत साळवे सर यांच्या माध्यमातून गेल्या 15 वर्षापासून या शिबिराचं आयोजन केलं जातं, आणि मी एक रुग्ण म्हणून या ठिकाणी आलेलो आहे. मी माझ्या डोळ्याची तपासणी केलेली आहे, त्याचप्रमाणे माझा ब्लड प्रेशरची मी सुद्धा तपासणी केलेली आहे, डायबिटीची तपासणी केलेली आहे. हाच इलाज जर मी बाहेर केला असता तर मला कितीतरी पैसे लागले असते, परंतु या शिबिरामध्ये कुठलाही शुल्क न घेता विविध चाचण्या या ठिकाणी विनामूल्य अगदी केल्या जातात, त्यामध्ये सर्व प्रकारचे डॉक्टर या ठिकाणी उपलब्ध आहे, विविध आधाराचं ते या ठिकाणी निरीक्षण करत आहे, त्याचप्रमाणे त्याच्यावरती औषधोपचारसुद्धा करत येत आहे. तर मीसुद्धा एक रुग्ण म्हणून या ठिकाणी आलो, मला खूप बरं वाटलं. या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं त्यांनी जो हा उपक्रम राबविला सावे साहेबांच्या परिवारांनी, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. तर मी इथे रक्त तपासणी केली, थायरॉईड तपासणी केली आणि डोळ्यांची पण तपासणी केली. आज हा उपक्रम इथे सगळे डॉक्टर बोलवल्यामुळे इथे विभागातील वार्ड क्रमांक 18 सगळेच पेशंट म्हणजे एवढे लाभ घेतात, आणि हे यांचा उपक्रम नमी दरवर्षी होत असतो. तर आम्ही सहपरिवार सगळा हा कॅम्प दरवर्षी करतो, त्याच्यात सगळ्या स्पेशालिटीजचे आमचे नातवंद भाऊ बहीण आम्ही सगळे मिळून हा एक मोठा कॅम्प करतो, ज्यात सगळे प्रकारचे यु नो रोगींना याची ट्रीटमेंट भेटते, मोफत तपासणी होते रक्तांची, डोळ्याची तपासणी, आणि याच्यात समाजाचा चांगला फायदा होतो. गरीब वर्ग यांना मोफत औषधं भेटतात, आणि नंतर त्यांचा फॉलोअप पण आम्ही घेतो. आमचे वडील इथे प्रॅक्टिस करतात, त्यांचे डॉक्टर काही आमचे पॅथॉलॉजिस्ट आहेत, ते सगळे त्या पेशंटचा फॉलोअप घेतात. मी तर दाताची डॉक्टर आहे, आणि दरवर्षीच हे शिबिर होतं, खूपच चांगल्या पद्धतीने हे आयोजन केलं जातं, आणि ऑलमोस्ट सगळ्याच प्रकारचे डॉक्टर्स इथे येतात, जसं की स्त्रीरोगतज्ज्ञ, हस्तिरोगतज्ज्ञ, मग डायबेटिलॉजिस्ट, सगळ्या प्रकारचे डॉक्टर येतात, आणि लोकांना खूपच फायदा होतो याचा, कारण प्रत्येक प्रकारचं डॉक्टर, प्रत्येक स्पेशलिस्ट अंडर वन रूफ म्हणजे एकाच ठिकाणी असतात, जसं की आय स्पेशलिस्ट पण सगळ्या प्रकारचे असल्यामुळे लोकांना खूप फायदा होतो की एकाच ठिकाणी सगळे डॉक्टर्स भेटतात आणि त्यांच्या सर्व शंकांचं निरसन होतं, परत त्यांचं डायग्नोसिस म्हणजे काय काय त्रास आहे तो समजतो, कुठे जायचं आहे आणि कुठल्या प्रकारे कुठे इलाज होईल, कुठे कमी पैशात इलाज होईल हेही सगळं समजतं. दरवर्षी मी इथे येते आणि खूप चांगला रिस्पॉन्स आहे, म्हणजे खूप पेशंट्स आम्ही एका दिवसात अटेंड करतो, म्हणजे रिस्पॉन्स खूप चांगला आहे. डॉक्टर चंद्रकांत साळवे आणि नगरसेविका अंजली साळवे मॅडम यांच्यातर्फे दरवर्षी महापरिनिर्वाण दिनानिमित्त इथे अत्यंत मोठ्या प्रमाणात असा सर्व गोरगरीब व गरजू लोकांसाठी मेडिकल कॅम्प आयोजित करण्यात येतो. तर दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षीसुद्धा पंचशील मेडिकल असोसिएशन ही फुले आंबेडकरवादी डॉक्टरांची संघटना जी आहे ती ह्याच्यामध्ये मोठ्या हिरिरीने सहभागी झालेली आहे. या आजच्या कॅम्पमध्ये विविध असे तज्ज्ञ डॉक्टर जे त्यांच्या क्षेत्रामध्ये निपुण आहेत असे सहभागी झालेले आहेत. त्याच्यामध्ये अस्थिरोगतज्ज्ञ असतील, कांना घशाचे डॉक्टर असतील, हार्टचे डॉक्टर असतील किंवा डायबिटीसचे असतील, असे सर्व डॉक्टरांनी मिळून हा अत्यंत यशस्वीपणे आजचा जे आरोग्य शिबिर आहे हे अत्यंत यशस्वीपणे हे पार पाडत आहेत.
सर्वच ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्यतिथीनिमित्त वेगवेगळे कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. तर साळवे कुटुंबियांनी आरोग्य शिबिराचे आयोजन करून एक वेगळा उपक्रम राबविला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट किरण तेलकोटेसह विद्या टुबे, स्वानंद मीडिया, उल्हासनगर. आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.